नमस्कार मैत्रिणींनो, शुभांगी रेसिपीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत। आज आपण बनवणार आहे दुधी भोपळ्याचा हलवा। त्यासाठी आपण साहित्य पाहून घेऊ। दुधी भोपळा, साखर, विलायची, तूप, काजू, बदाम आणि दूध। सुरुवातीला आपल्याला एक भोपळा स्वच्छ पाण्याने धुवून त्याची साल काढून घ्यायची आहे आणि तो आपल्याला व्यवस्थित खिसून घ्यायचा आहे। भोपळा हा आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे। आपल्या हृदयासाठी सुद्धा तो चांगला आहे। तसेच वजन सुद्धा भोपळ्यामुळे कमी होते। तसा आपल्याला भोपळा हा खायला अजिबात आवडत नाही, परंतु आपण त्याचा हलवा बनवून खाऊ शकतो। आता आपल्याला हा भोपळा हा व्यवस्थित असा खिसून घ्यायचा आहे। भोपळा आपला किसून झाला आहे। मी अर्धाच भोपळा हा हलव्यासाठी किसून घेतला आहे। त्यानंतर काजू, बदाम आणि विलायची लागेल आपल्याला हलव्यासाठी। तसेच 1 वाटी साखर घ्यायची आहे। त्यानंतर थोडीशी विलायचीची पूड करून घ्यायची आहे। त्यानंतर मी दूध सुद्धा घेतले आहे। आता आपल्याला गॅसवर कढई गरम करून घ्यायची आहे। त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप गरम करून घ्यायचे आहे। त्यामध्ये आपल्याला जो भोपळ्याचा किसलेला किस आहे तो आपल्याला त्यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे। तो आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत मंद आचेवर परतून घ्यायचा आहे। त्यातील जे पाणी आहे ते आटेपर्यंत आपल्याला तो चांगला परतून घ्यायचा आहे। आपण चांगला परतून घेतला आहे। आपण आता यामध्ये पाऊण कप सई सकट मी दूध घालणार आहे। त्यामध्ये दूध टाकून आता आपल्याला तो चांगला परतून घ्यायचा आहे। दुधामध्ये सुद्धा हा किस आपल्याला चांगला होऊ द्यायचा आहे। त्यातील दूध आटल्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 वाटी साखर टाकायची आहे। साखर टाकल्यानंतर त्यामध्ये थोडीशी विलायची पूड बारीक केलेली त्यामध्ये टाकून घ्यायची आहे। तसेच काजू बदामचे जे बारीक तुकडे केले आहे हे सर्व मिश्रण आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे। आता आपण हे सर्व व्यवस्थित परतून घेऊ, चांगले भाजून घेऊ। आता आपल्याला हे सर्व मंद आचेवर चांगलं होऊ द्यायचं आहे। हे पहा, आपला हा भोपळ्याचा हलवा तयार झाला आहे। अशाच साध्या व सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता आमच्या शुभांगी रेसिपी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा।